नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला कोकोनट मिल्कशेक बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, हा फ्रेश नारळ घेतलेला आहे पाणी पिण्यासाठी। तर त्यातून असं खोबरं होतं बघा, तर असं खोबऱ्याची पूर्ण साल अशी जेवढी निघेल तेवढी मी काढून घेतलेली आहे आणि त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे आपण खोबरं टाकून घेऊया। त्यात टाकायचे आपल्याला खडी साखर। खडी साखरच्या जागी तुम्ही साधी साखर जरी टाकली तरी चालेल। 2 विलायची बघा मी सोलून घेतलेले आहेत आणि त्यासाठी आपल्याला लागणारे 1 कप दूध। आता हे गरम करून थंड केलेलं दूध आहे, ह्यातलं आपण अर्धं दूध ओतायचं आहे आणि हे आता मिक्सरला आपण बारीक करून घेऊया। बारीक करून घेतले बघा, अशा पद्धतीने बारीक झालेलं आहे ना। आपण जेवढं दूध टाकलं होतं ना तेवढ्या दुधामध्ये बघा मी बारीक करून घेतलं। त्यात राहिलेलं आपण दूध टाकून घेऊया आणि ह्याच्यात जर तुम्हाला थंड पाहिजे असेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये बर्फाचे खडे पण टाकू शकता, जे एकदम थंड थंड प्यायला बरं वाटेल। जर तुम्हाला नसेल टाकायचं तरी नाही टाकलं तरी चालू शकतं। आता हे परत एकदा मी फिरवून घेते। फिरवून घेतलेलं आहे बघा, मस्त असं झालेलं आहे। तर ह्याला काय गाळायची गरज नाही आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ही गाळून पण घेऊ शकता। तुम्हाला आता मी वतून दाखवते बघा, किती मस्त असा घट्ट झालेला आहे। जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल ना तर मग ह्याच्यामध्ये अजून थोडंसं दूध टाकू शकता, नाही तर थोडंसं बर्फ अजून जरी टाकलं तर पातळ होईल, एकदम मस्त लागेल एकदम। आणि खडीसाखर का टाकली माहिती आहे का? खडीसाखर चांगली असते खाल्लेली साखरेपेक्षा। तर तुम्ही खडीसाखर जर टाकून जर बनवले ना तर अजून चवीला छान लागतं। आपण ह्याच्यामध्ये टाकूया बदाम काजूचे तुकडे। खूप साऱ्या रेसिपी टाकल्यात बरं का, सरबत, मिल्कशेक वगैरे सगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।